नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो। मित्रांनो, आपण आज एक मराठी कविता ऐकूया। कवितेचे शीर्षक आहे वेड लावले जगाला। आता हे वेड कोणी लावलंय? ज्याने वेड लावलंय त्याने तुम्हालाही लावलंय का वेड? माझा अंदाज आहे नक्कीच लावलंय। तरी कविता ऐका आणि कविता संपल्यानंतर मी ते सांगेनच। तुम्हाला उलगडा होईलच कविता ऐकताना, पण कविता ऐकताना तुम्ही अंदाज लावा की हे वेड कोणी नेमकं लावलं आहे ते। कवितेचे शीर्षक आहे, मराठी कविता आहे, वेड लावले जगाला। गरीब असो वा श्रीमंत कुणी, गरीब असो वा श्रीमंत कुणी, असती लहान मोठे जरी, गरीब असो वा श्रीमंत कुणी, असती लहान मोठे जरी, ग्रामीण असो वा शहरी, देशी किंवा विदेशी तरी। गरीब असो वा श्रीमंत कुणी, असती लहान मोठे जरी, ग्रामीण असो वा शहरी, देशी किंवा विदेशी तरी। जेवण खाणे वेगवेगळे, जेवण खाणे वेगवेगळे, निसर्ग ऋतू जरी निराळे, जेवण खाणे वेगवेगळे, निसर्ग ऋतू जरी निराळे, फरक भाषेत संस्कृतीतही, फरक भाषेत संस्कृतीतही, मात्र एका सवयीत फरक नाही, मात्र एका सवयीत फरक नाही। कुणा आवडे कडक कुणा हलका, कुणा आवडे कडक कुणा हलका, लागतो कुणा रात्री दिवसा, लागतो कुणा रात्री दिवसा। घेई कुणी काळा कुणी हिरवा, घेई कुणी काळा कुणी हिरवा, वारंवार घेई कुणी पडता गारवा, वारंवार घेई कुणी पडता गारवा। मरगळलेल्यांना देई तरारी, मरगळलेल्यांना देई तरारी, दुःखी आनंदी सर्वांना प्यारी, दुःखी आनंदी सर्वांना प्यारी। आगता स्वागता निरोपा याची हजेरी, आगता स्वागता निरोपा याची हजेरी, याच्यामुळेच बैठक रंगते खरी, याच्यामुळेच बैठक रंगते खरी। दोस्ती वादविवादातही घेती एकत्र, दोस्ती वादविवादातही घेती एकत्र, गाव शहर देश विदेशी मिळे सर्वत्र, गाव शहर देशी विदेशी मिळे सर्वत्र। जा कोठेही जगाच्या पाठी, जा कोठेही जगाच्या पाठी, दिसते सारे जग, दिसेल सारे जग वेडे चहासाठी, दिसेल सारे जग वेडे चहासाठी। धन्यवाद मित्रहो। आज 15 डिसेंबर आंतरराष्ट्रीय चहा दिन म्हणून आपण चहावरची एक कविता घेतली। तुम्ही सकाळी चहा घेऊन हा चहा दिन साजरा केलाच असेल। आज नवीन जुन्या मित्रांबरोबर परत चहा घ्या, ही कविता त्या मित्रांना ऐकवा, त्यांच्याशी शेअर करा, आणि कविता आवडली तुम्हाला तर लाईक करा, कमेंट करा। कोणी चॅनलला नवीन असेल किंवा कोणी जुने असतील आणि चॅनल सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर तो अवश्य करा। आता परत आपण भेटूया एक मराठी कविता घेऊन 20 डिसेंबरला। 20 डिसेंबरला मार्गशीर्ष कृष्ण पक्ष 1 ही तिथी आहे आणि त्या दिवशी साईबाबांची 65वी पुण्यतिथी आहे। त्यानिमित्त एक कविता, साईबाबांवरची कविता ऐकूया आपण 20 डिसेंबर 2021ला। धन्यवाद।